नमस्कार, मी शनायशा, एक दिनवाड न्यूजमध्ये तुमचं स्वागत. दिनवाड न्यूज घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली उत्तम बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. पोलीस हे राज्य करणारे नाही तर सेवा करणारे, मुख्यमंत्र्यांनी लगावला आयुक्तांना टोला. पिंपरी चिंचवड शहरात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराविरोधात राष्ट्रवादी युवक पार्टीने केले आंदोलन. पंतप्रधानांच्या सोलापूर दौऱ्यादरम्यान कार्यकर्त्यांना पोलिसांकडून बेदम मारहाण. आणि दायरी दहिवड परिसरात सापडला जिवंत बॉम्ब. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला आणखीन स्टाफ आणि वाहनं देण्याची गरज आहे. यासाठी पोलीस महासंचालक लवकरच येऊन पाहणी करतील. आयुक्त पद्मनाभन यांना आयुक्तालयाची जी चावी दिली आहे, त्या चावीने त्यांनी मनाची कुलप उघडावीत असं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय. तर पोलीस हे राज्य करणारे नाहीत तर सेवा करणारे आहेत, असंही आयुक्तालयाचं उद्घाटन करताना मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना चिमटा काढलाय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे उद्घाटन करताना मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना पोलीस हे राज्य करणार नाही तर सेवा करणार आहे असे बोलून चिमटा काढलाय. त्यांची सेवा करायची आहे. आता पोलीस विभाग हा राज्य करण्याकरता नाही आहे, तो सेवा करण्याकरता आहे. आणि म्हणून मी पद्मनाभन यांना सांगणार आहे की तुम्हाला आता जी चावी दिली, या चावीने लोकांची मनाची कुलप देखील उघडा आणि लोकांच्या मनामध्ये तुम्ही जा. आणि लोकांना हे वाटलं पाहिजे की पोलीस आपली सेवा करतात. पोलिसांकडे जाताना लोकांना त्या ठिकाणी भरोसा वाटला पाहिजे आणि मला विश्वास आहे की तेच काम या ठिकाणी निश्चितपणे होईल. शास्तीची धास्ती शहरवासी असं शहर भाजपने घेतली आहे, त्यापेक्षा तुम्ही रोज एक मेसेज यासाठी करताय. या मेसेजला मी वैतागलो आहे, म्हणूनच लवकर शास्तीचा निर्णय घेऊ असं म्हणत पुन्हा एकदा शास्ती माफीचा गाजर शहरवासियांना मुख्यमंत्र्यांनी दाखविलाय. विश्वास आहे की योग्य वेळेत ते काम देखील पूर्ण होईल. खरं म्हणजे आज या निमित्ताने शास्तीचा विषय आपण सगळ्यांनीच या ठिकाणी मांडलाय आणि शास्तीची आपण इतकी धास्ती घेतली आहे की रोज मला एक SMS तुम्ही शास्तीवर पाठवता. त्यामुळे मी आता म्हणजे मला मनातलं तर करायचंच आहे, पण तुमच्या SMS तंग झालो आहे. त्यामुळे लवकरात लवकर या शास्तीचा निकाल आता लावायचा मी ठरवलेला आहे. आणि म्हणून काळजी करू नका, येत्या 15 दिवसांमध्ये या संदर्भातला निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळात जाऊन मी घेईन. आणि हा शास्तीच्या संदर्भात सामान्य माणसाला दिलासा मिळाला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण घेऊ. पण त्यासोबत कुठेही आपण अनधिकृत बांधकामाला त्या ठिकाणी समर्थन देतोय किंवा त्याचा पाठपुरावा करतोय अशी परिस्थिती येऊ नये, हे देखील आपल्याला काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून भविष्यात अशा प्रकारची बांधकामं तयार होणार नाहीत याकडे देखील मोठ्या प्रमाणात लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना पोलीस आयुक्त कार्यालयाचे उद्घाटन मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. मात्र या मंचावर शिवसेनेला सापत्नीक वागणूक देण्यात आली आहे. भाजपचे दोन्ही आमदार महापौर पालकमंत्री गिरीश बापट यांनी मनोगत व्यक्त केली, तेव्हा शिवसेना आमदार गौतम चाबुकस्वार यांनी मनोगत व्यक्त करू द्यावं अशी इच्छा व्यक्त केली. अगदी मुख्यमंत्र्यांकडे जाऊनही ते बोलले, मात्र तरीही त्यांना बोलू दिलं नाही. महानगरपालिकेचे मनपूर्वक आभार मानतो की अतिशय चांगली इमारत पोलीस आयुक्तालयाकरता त्या ठिकाणी आपण महानगरपालिकेने तयार करून दिली आणि त्यामुळे आज आयुक्तालय सुरू होऊ शकलं. हे खरं आहे की अजून आयुक्तालयाला अधिकचा स्टाफ देण्याची आवश्यकता आहे, काही वाहनं देण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भात आपण एक समिती तयार केली आहे आणि स्वतः पोलीस महासंचालक त्या समितीच्या माध्यमातून इथल्या काय काय गरजा आहे, कुठली त्या ठिकाणी पूर्तता करण्याची आवश्यकता आहे या संदर्भात लक्ष घालताय. त्यामुळे लवकरच या बाकीच्या बाबी देखील या आयुक्तालयाच्या अंतर्गत निश्चितपणे आपण त्या ठिकाणी पूर्ण. संतांची भूमी अशी ओळख असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराविरोधात राष्ट्रवादी युवक पार्टीच्या वतीने टाळ ठोकत आणि भजन करत महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच आंदोलन करण्यात आलंय. महापालिकेतर्फे बांधण्यात येत असलेल्या संतपीठामध्ये होत असलेल्या गैरव्यवहाराविरोधात भाजपचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजप विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि तुकाराम महाराजांच्या अभंगातून भाजपाच्या भ्रष्ट अधिकारी आणि नेत्यांनी बोध घ्यावा असे म्हणत अभंग गायले. कोट्यवधी रुपयाचा निधी मंजूर झाल्यानंतर ही संतपीठ वर्षानुवर्षे झाले नाही. इतकंच काय तर जागा देखील अद्याप महापालिकेने ताब्यात घेतली नसून संतपीठाचा मंजूर निधी फक्त टक्केवारीसाठी करण्यात आला का असा प्रश्न उपस्थित होतोय. गोष्टींसाठी वेळ लागू शकतो, तो लागला, परंतु मध्यंतरीच्या काळात सत्ता पालट झालं. आज मात्र दुर्दैवानं सांगूशी वाटतं की संतांना सुद्धा भाजपवाल्यांनी सोडलेलं नाही. केवळ हिंदू धर्माच्या नावावर केवळ राजकारण करायचं, परंतु हिंदू धर्माच्या नावावर भाजपवाल्यांनी पैसे सुद्धा खाल्ले हे त्यांच्या पक्षाशीसाठी सुद्धा अतिशय निषेधाची गोष्ट आहे. पिंपरी चिंचवडमधल्या महानगरपालिकेतल्या भाजपमधल्या ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी
ज्या ज्या नगरसेवकांनी याच्यामध्ये स्वतःचे हात भरभटून घेतलेले आहेत ते काही दिवसानंतर समोर येईलच, समोर समोर सरळ सरळ दिसतंय की अशा प्रकारच्या धर्माच्या विषयामध्ये सुद्धा भाजपचे हे नवीन असलेले सगळे पदाधिकारी तुमचे हात भ्रष्टाचारात भरभटल्याशिवाय राहत नाहीत हे स्पष्ट दिसतंय. विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी सोलापूर दौऱ्यावर होते. त्यावेळी येथील इंदिरा गांधी स्टेडियमवर नरेंद्र मोदी सभेला जात असतानाच त्यांच्या ताफ्याला नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी केली. यावेळी या कार्यकर्त्यांना पोलिसांनी बेदम मारहाण केली आहे. धायरी दहिवडी रस्त्यावर आज दुपारी 2:15 कचरा कुंडीजवळ युद्धप्रसंगी वापरले जाणारे बॉम्ब सदृश रणगाडा विरोधी बुलेट सापडला आहे. बॉम्ब सदृश रणगाडा विरोधी बुलेट सापडल्यामुळे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहेत. कचरा वेचकांना संबंधित वस्तू आढळली आहे, त्यावेळी त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली आहे. मला नाही समजलं मी काय करतो, जात्रा घडत होतो, जात्रा मी देखाले खावता तुम्ही पहिला घाबरलो यांना सांगितलं. बर, मग तुम्ही त्यानंतर काय केलं? मी हातच नाही लावलं, मग मी यांना सांगितलं. यांना म्हणजे कोणाला? मग पोलिसांना फोन केला, माझ्या साहेबांना सांगितलं. हो का? बर, कुठल्या पोलिसांना सांगितलं तुम्ही? सिंहगड रोड ते पाटील साहेबांना फोन केला होता. बर, दुसरी टीम पाठवली होती, सावंत साहेब आहेत ते आले होते. याविषयी अधिक तपास पोलीस करत आहेत. आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, पण ब्रेक नंतर तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज. लहान बाळापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांनाच काही ना काही कारणासाठी इंजेक्शन घ्यावे लागतात. इंजेक्शन मुळे होणाऱ्या वेदना असह्य होतात, पण आता काळजी करू नका, कारण एश इंटरनॅशनलने कूल सेन्स हे पेन नर्बिंग ऍप्लिकेटर बाजारात दाखल केलं आहे. या डिव्हाइस मध्ये इंजेक्शन देण्याच्या भागाला थंडावा देण्याची आणि तो भाग काही क्षणासाठी सुन्न करण्याची क्षमता आहे, ज्यामुळे इंजेक्शन देताना वेदना होत नाहीत. डायलिसिस रुग्ण केमोथेरपी व्यवस्थापन चेहऱ्यावरील बोटेक्स इंजेक्शन साठी कॉस्मेटिक सर्जरी व डर्मेटॉलॉजी ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट ENT सर्जन जनरल सर्जन यांना स्थानिक रुग्णांना विविध लहान उपचारांसाठी भूल देताना पॅथॉलॉजिस्टद्वारे ब्लड कलेक्शन साठी किंवा रक्तदान शिबिरादरम्यान कूलसेन्सचा प्रभावीपणे वापर केला जातो. कूलसेन्स हे पेन नर्बिंग ऍप्लिकेटर बाजारात सर्वत्र उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी 99 30 90 35 13 या क्रमांकावर संपर्क साधावा. नंबर पुन्हा एकदा ऐका, 99 30 90 35 13. Cool Sense. It makes perfect sense to lose the sense of pain. ज्येष्ठांसाठी ॲडल्ट डायपर घरपोच आणि योग्य किमतीमध्ये देणारी एकमेव कंपनी डायपर टू होम. या कंपनीची ॲडल्ट डायपर्स, पुल ऑन अंडरवेअर, पॅन्ट लाइनर्स, पॅड्स, अंडर पॅड्स, क्रीम्स, क्लीनर्स आणि वाईप्स यासह विविध डायपर ब्रँडचा पुरवठा एका छताखाली पुरवणारी कंपनी डायपर टू होम. ही सर्व उत्पादने www.diapertohome.com या संकेतस्थळावर संपर्क साधून अथवा 0918684655 आणि 0931031434 या नंबरवर संपर्क साधून फ्री होम डिलिव्हरी मिळू शकता. डायपर टू होम. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झाले स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 18,14,446 पेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच तर सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंत्यविधीसाठी पुणे महापालिकेकडून पास घ्यावा लागतो. त्या पासशिवाय शहरातील स्मशानभूमीमध्ये मृतदेहाचं दहन करता येत नाही. आता ही प्रक्रिया अधिक सुलभ करण्यात आली आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर पालिकेच्या ह्या ऑनलाईन प्रणालीमध्ये संबंधित डॉक्टरांनी दिलेला मृत्यू दाखला तो हा नगरसेवकाचे पत्र अपलोड करावे लागणार आहे. त्यामधील माहिती अचूक भरल्यानंतर काही वेळातच हा पास संबंधिताला उपलब्ध होणार आहे.
त्याचा मेसेज मोबाईलवर देण्यात येणार आहे. तसेच ज्या स्मशानभूमीचे धन होईल तेथील कर्मचारी संबंधित 5 क्रमांक टाकून विधी पूर्ण झाल्याची माहिती ऑनलाईन पद्धतीने पालिकेला देतील. पालिकेचे संबंधित विभागाचे डॉक्टर ही माहिती पडताळून एका दिवसातच मृत्यू दाखला नातेवाईकांना देतील. ही प्रक्रिया नागरिकांचा वेळ वाचवणारी असून त्यासाठी मृत्यू दाखला केंद्रात ऑनलाईन काम करण्यासाठी 24 तास 12 कर्मचारी नेमण्यात येणार आहेत. पुण्यातील महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीच्या रंगूनवाला डेंटल कॉलेजतर्फे मुख कर्करोग जनजागृती मोहीम आणि हेल्मेट वापराविषयी मशाल पदयात्रा काढण्यात आली आहे. या पदयात्रेमध्ये विद्यार्थ्यांनी हेल्मेटधारक दुचाकी चालकांना गुलाब पुष्पे दिली तर हेल्मेट नसलेल्या दुचाकी चालकांना अपघाताच्या शस्त्रक्रियाचे फोटो दाखवले. ये पान हमे इस मोड पे लाया है हे मुख कर्करोगावर जनजागृती पथावर पथनाट्य सादर करण्यात आले. तर याच्याबद्दल हेल्मेट वापरण्याची सक्ती करण्याच्या अगोदर हेल्मेटचे काय फायदे आहेत, हेल्मेट का वापरावं आणि त्याच्याबद्दल आम्ही रॅली काढत आहोत. पुण्यामध्ये पुणे ही आपल्या जगामध्ये अशी मोठी सिटी आहे की ज्याच्यामध्ये जास्त टू व्हीलर्स आहेत आणि 5%सुद्धा लोक हेल्मेट वापरत नाहीत. हे हेल्मेटबद्दल जनजागृती करण्यासाठी आम्ही याच्यावरती प्रयत्न करत आहोत. हेल्मेट न वापरल्यामुळे होणाऱ्या अपघातात दात तुटणे, जबडा फाटणे, हनुवटी तुटणे ह्या प्रकारे प्रकार घडतात. त्यात दंत चिकित्सांना शस्त्रक्रिया कराव्या लागतात. त्यांनी केलेल्या शस्त्रक्रियाचे पोस्टर घेऊन 100 डेंटिस्ट डेंटल विद्यार्थी ह्या मशाल मिरवणुकीत सहभागी झाले. उद्देश हा आहे की तंबाखू, पान, गुटखा ह्या सगळ्या व्यसनामुळे लोकांना कॅन्सर होण्याची शक्यता खूप वाढली आहे आणि आत्ता लोकांना बरेच वेगळ्या वेगळ्या गोष्टींचे व्यसन लागतात. परत हेल्मेट न वापरल्यामुळे लोकांना बरेच ॲक्सिडेंट्स होतात, त्यांचा जबडा तुटू शकतो किंवा काही अशी हानी होऊ शकते जी चेहऱ्याला किंवा कोणत्याही शरीराला. हेच ठेवलं आहे की हेल्मेट वापरायचं, कारण स्वतःचा जीव धोक्यात आपण टाकतो हेल्मेट न वापरून. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या 4 धरणांमधील पाणीसाठा लक्षात घेता शहरातील नागरिकांना पूर्वीप्रमाणे पाणी पुरवठा करण्यात येणार असून पाणी कपात केली जाणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री गिरीश बापट यांनी दिली आहे. मात्र भविष्याचा विचार करता नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरावं असं आवाहन देखील पालकमंत्र्यांनी केलंय. नागरिकांना मागील काही महिन्यापासून पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असल्याने त्यात अधिकच्या कपातीचा भर पडणार म्हणून महापालिकेतील विरोधी पक्षाकडून महिनाभरात अनेक वेळा आंदोलने करण्यात आली. या पार्श्वभूमीवर आज झालेल्या बैठकीत पालकमंत्री गिरीश बापट, महापौर मुक्ता टिळक, सभागृह नेते श्रीनाथ भीमाले, स्थायी समिती अध्यक्ष योगेश मुळीक, विरोधी पक्षनेते दिलीप बराटे, काँग्रेस गटनेते अरविंद शिंदे, शिवसेना गटनेते संजय भोसले आदी उपस्थित होते. यावेळी पुणे शहरात पाणी कपात न करता पूर्वीप्रमाणे पाणी पुरवठा करण्यात यावा असा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे आता पुणेकर नागरिकांवरील पाणी संकट टळलं आहे. चित्रपट निसर्ग आणि मानव यातील नातं अधोरेखित करणारा रेनरोज फिल्म्सची निर्मिती असलेला कृतांत हा सिनेमा 18 जानेवारीला प्रदर्शित होणार आहे. ह्या चित्रपटात संदीप कुलकर्णी हे मुख्य भूमिकेत असून दत्ता भंडारे यांनी दिग्दर्शन केलं आहे तर महीर शाह यांनी चित्रपटाच्या निर्मितीची जबाबदारी सांभाळली आहे. ह्या चित्रपटातील संदीप कुलकर्णींचं गेटअप पाहणाऱ्यांची मनातील संभ्रम आणखी वाढणार आहे. आजवरच्या कारकिर्दीत संदीप कुलकर्णी यांनी अशा प्रकारची व्यक्तिरेखा कधीही साकारलेली नसल्याने त्यांच्या चाहत्यांना हा सिनेमा एक वेगळी पर्वणीवर ठरणार आहे. ओ साहेब, अहो भिजताय कशाला, पाऊस पडतोय यात. एकटीच कसे, खूप जुनी गोष्ट आहे, आवडेल मला ऐकायला. गोष्ट पूर्ण ऐकायला लागेल. मला अजूनही आठवत आहे, सुंदर देखणी, कोणीही तिच्या प्रेमात पडेल अशी. त्या दोन भावांमधला मोठा भाऊ तिच्या सोबत निघून गेला पण तो परत आला नाही. संदीप कुलकर्णी सोबत ह्या चित्रपटात सुयोग गोरे, विद्या करंजेकर, सायली पाटील आणि वैष्णवी पटवर्धन यांच्याही विविध भूमिका पाहायला मिळणार आहेत. हां, माझं कॅरेक्टर यात त्याचं नाव सम्यक आहे आणि तो आजकाल ऑलमोस्ट 80-90% लोक जसे वागतात किंवा जसे राहतात त्यांची लाईफस्टाईल जशी आहे की फक्त काम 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 आहे, तर त्या सगळ्या लाईफस्टाईलला तो रिप्रेझेंट करतो. सुयोग गोरे आणि सायली पाटील ही नवी कोरी जोडी ह्या चित्रपटाच्या निमित्ताने रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. तर माझं कॅरेक्टर, तिचं नाव मोहिनी आहे, दत्ता सरांनी हे कॅरेक्टर लिहिलंय, ती खूप एक मिस्ट्री आहे ह्या मूवीमधली, त्यामुळे मी कॅरेक्टरबद्दल किंवा माझ्यावर काय होतं ते मी नाही सांगू शकत, कारण का तो स्टोरीचा एक ट्विस्ट आहे. तिथून सगळं लोकांना रिअलायझेशन्स व्हायला लागतात, तिकडून सगळं एका वेगळ्या ट्रॅकवरती जातं. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. पोलीस हे राज्य करणारे नाही तर सेवा करणारे, मुख्यमंत्र्यांनी लगावला आयुक्तांना टोला. पिंपरी चिंचवड शहरात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराविरोधात राष्ट्रवादी युवक पार्टीने केले आंदोलन. पंतप्रधानांच्या सोलापूर दौऱ्यादरम्यान कार्यकर्त्यांना पोलिसांकडून बेदम मारहाण.
आणि दायरी दहीवड परिसरात सापडला जिवंत बॉम्ब. याचबरोबर आजचं बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज. एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.